सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं महिंद्रा फर्स्ट चॉईस मल्टी ब्रँड कार सर्व्हिस वर्कशॉप जैतापकर ऑटोमोबाईल्स। जगाला हेवा वाटावा एवढं निसर्गानं कोकणला भरभरून दिलंय। ही समृद्धी जपली गेलीच पाहिजे। आता कोकणच्या पर्यावरणातून पर्यटन आणि पर्यटनातून रोजगार यांची सांगड घातली गेलीच पाहिजे। जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सिंधुदुर्ग लाईव्हचा स्पेशल रिपोर्ट। कोकण म्हणजे पृथ्वीवरचं नंदनवन। सह्याद्रीच्या कुशीत वसलेला हा समृद्ध प्रदेश निसर्ग सौंदर्याबरोबरच जैवविविधतेने नटलेला हा सुंदर प्रदेश। याच भागात येणाऱ्या पश्चिम घाटाला युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून जाहीर केलं। हे वैभव असंच टिकलं पाहिजे यात शंका असण्याचं कारणच नाही। ती आपली जबाबदारी सुद्धा आहे। मात्र मागच्या काही वर्षात कोकणच्या पर्यावरणाला रुचतील पचतील असे प्रकल्प इथं आलेच नाहीत। आलेत ते महाकाय प्रकल्प, ज्या प्रकल्पातून पर्यावरणाच्या नाशासह कोकणी माणूसही उद्ध्वस्त झाला असता। इथल्या राज्यकर्त्यांना कोकण सहित कशात आहे हे समजलंच नाही। हीच कोकणी माणसाची शोकांतिका आहे। निसर्गानं एवढं भरभरून देऊन हल्ली कोकणातील गावं ओस पडतायत। याचं एकमेव कारण इथले उदासीन दूरदृष्टी नसलेले राजकारणी। इथला निसर्ग अबाधित राखत इथंही रोजगाराच्या असंख्य संधी निर्माण होऊ शकतात। शिरोडा इथं होत असलेला फोमेंतो समूहाचा हॉटेल प्रकल्प हे त्याचंच एक उदाहरण। पर्यटनातून प्रचंड रोजगाराच्या संधी इथं निर्माण केल्या जाऊ शकतात। कोकणात पिकत असलेल्या फळांना जगभर मागणी आहे। यावर प्रक्रिया करणारे उद्योग नसल्यामुळे हा मेवा सडून जातो किंवा कवडीमोल भावाने विकला जातो। हेच आपलं दुर्दैव। कोकणच्या या सुपीक प्रदेशात सुपीक मेंदू असलेली असंख्य माणसं आहेत। या सर्वांनी कोकणचा निसर्ग कोकणचं पर्यावरण वाचवण्यासाठी एकत्र यावं आणि हे करताना इथल्या निसर्गात भूमिपुत्रांच्या हाताला काम देण्याची मोठी क्षमता आहे हे सुद्धा लक्षात घ्यावं। नाहीतर माणसांअभावी ओस पडलेली घरं वाढलेली असतील एवढं मात्र नक्की। ब्युरो रिपोर्ट, सिंधुदुर्ग लाईव्ह। कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा।